चला चला लवकर चला. या असं ओरिजिनल कसं आहे ओरिजिनल आहे का नाही असं ओरिजिनल पाहिजे एकदम घरगुती पद्धतीनं चुलीवरचा खायला कुठे यायचं हॉटेल नंदनवरला कसं आहे भांड चुलीवरचं आणि ते ओरिजिनल असं लावला मसाला लावून फक्त हॉटेल नंदनवरला 250 फुल जेवण अनलिमिटेड एक व्यक्ती बिस्लर सोबत म्हणून म्हणतो नका फिरू वन असं ओरिजिनल खाली या फक्त हॉटेल नंदनवन.